आजची रेसिपी खास आहेच, कारण मी आज मशरूमची म्हणजे अळंबीची मालवणी पद्धतीने मसाला करी दाखवणार आहे। 20 ते 25 मशरूम मी इथे घेतलेले आहेत। इथे मशरूमच्या कळ्या घ्यायच्या आहेत। अळंबीच्या कळ्या अशा प्रकारे दिसतात। शक्यतो अशा कळ्याच घ्यायच्या आहेत। शक्यतो अशी फुललेली अळंबी घेऊ नये। ही नॅचरल मशरूम आहे। मशरूम आणल्यानंतर ती दोनदा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे व त्यानंतर 2 ग्लास पाण्यात 2 चमचे मीठ घालून भिजत ठेवलेली आहे। मशरूम मिठाच्या पाण्यात 4 ते 5 तास भिजवत ठेवायची आहे। त्यानंतर मशरूम कट करण्याची पद्धत बघूया। प्रत्येक मशरूम पीसेस मध्ये कट करून घ्यायची आहे। मशरूमचा खालील भाग खराब असल्यास तो काढून टाकून द्यायचा आहे आणि इतर सर्व मशरूम अशा पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत। सर्व मशरूम अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे। सर्व अळंबी छोट्या पीसेस मध्ये कट करून घेतलेली आहे। टिपिकल मालवणी पद्धतीचं मशरूम मसाला करी बनवताना खोबरं भाजून त्याचं वाटप घालतात। आता त्यासाठी लागणारं साहित्य बघूया। 2 वाटी ओल्या नारळाचं खोबरं, 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून, अर्धा कांदा उभा चिरून घ्यायचा आहे,
खोबरं भाजण्यासाठी आपल्याला 2 छोटे चमचे धणे घ्यायचे आहेत, 10-12 मिरी, 4 लवंगा, थोडंसं दालचिनी, थोडं जायपत्री, अर्ध तमालपत्र आणि 5 लसूण पाकळ्या. चवीपुरती चिंच घ्यायची आहे. एका कढईमध्ये तेल घालून त्यात कांदा घालायचा आहे. गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे. कांद्याबरोबरच लसूण पाकळ्या आणि मसाल्याचे पदार्थ घालायचे आहेत. आता हे सर्व तेलात हाय फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. हे सर्व तेलात भाजून घेत असताना मसाल्याच्या पदार्थांचा खमंग वास येईल. साधारण 1 ते 2 मिनिटं हाय फ्लेमवर आपल्याला कांदा व मसाल्याचे पदार्थ भाजून घ्यायचे आहेत. आता यात खोबरं घालायचे आहे. खोबरं हाय फ्लेमवर सतत परतत राहून भाजून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम मीडियम करून खोबरं अधूनमधून परतून चांगलं भाजू द्या. खोबऱ्याचा रंग हळूहळू चेंज झालेला आपण पाहत आहोत. खोबऱ्याला अशा पद्धतीने ब्राऊन कलर आला की गॅसचा फ्लेम ऑफ करा आणि हे भाजलेलं खोबरं थंड होण्यासाठी तसंच ठेवून द्या. एक कढई किंवा पॅन मध्ये 3 मोठे चमचे तेल घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम हाय करा आणि तेल गरम होण्यासाठी ठेवून द्या. तेल गरम झालं की त्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे.
कांदा मऊ शिजलेला आहे। आता यात आपण मसाला घालूया। गॅसचा फ्लेम लो करून पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि 2 चमचे गरम मसाला पावडर घालायची आहे। ही मालवणी रेसिपी असल्यामुळे मी इथे मालवणी गरम मसालाच वापरलेला आहे। तेलात मसाले चांगले परतून घ्या। साधारण 30 सेकंद आपल्याला हे मसाले तेलात परतून घ्यायचे आहेत। आता यात कट केलेली मशरूम घालायचे आहेत। मशरूम तेलात व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। मशरूम व्यवस्थित परतून घेतल्यावर यात 2 ग्लास पाणी घालायचं आहे। गॅसचा फ्लेम हाय करून एकदा व्यवस्थित ढवळून घेऊन मशरूम शिजवायची आहे। अळंबी शिजताना त्यावर झाकण ठेवा। खोबरं थंड झालेलं आहे। आता ते पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे। भाजलेलं खोबरं वाटून घेताना त्यात चवीपुरती चिंच घालायची आहे। आता हे खोबरं बारीक वाटून घेऊया। भाजलेल्या खोबऱ्याचं वाटप तयार आहे। 15 मिनिटांनंतर हाय फ्लेमवर अळमी चांगली शिजल्यावर गॅसचा फ्लेम लो करा। झाकण उघडून चवीपुरतं मीठ घाला। एकदा व्यवस्थित ढवळून घ्या। आता यात भाजलेल्या खोबऱ्याचं वाटप घालायचं आहे। आवश्यकतेनुसार अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे। करी एकदा व्यवस्थित ढवळून घ्या। गॅसचा फ्लेम पुन्हा हाय करून व्यवस्थित शिजू द्या। खोबऱ्याचं वाटप शिजण्यासाठी साधारण 5 मिनिटं लागतात, त्यामुळे
5 मिनिटं ही करी हाय फ्लेमवर उकडून चांगली शिजू द्यावी। मशरूम मालवणी मसाला करी खाण्यासाठी तयार आहे। मशरूम छान शिजलेली आहे आणि करीला सुद्धा छान वास येत आहे। ही मशरूम करी तुम्ही गरम गरम फुलक्यांसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत देखील सर्व करू शकता।